हॅलो टोनी, गुड मॉर्निंग, गॉड ब्लेस यू. किती झालं रे? तू मिसाक येत ना? होय, तुझी भुरगी येत ना? तुझी बायल येत ना? कितकी भुरगी असतात? 4. तुझ्या भुरग्यांचे बॅप्टिझम करूचो ना, ॲडमिशन दिवचो ना तुझ्या भुरग्यांकी. किती झालं? अरे कोणीतरी म्हाका सांगले तुझे 10 बायलो असतात. खरे उलय? होय, खरोखर? भुरगी कितकी? सगळ्यांकी 4-4. अरे म्हणजे 40 भुरगी झाली. बामट्या तू नरकात वचतले. तुका आताच सांगता तू नरकात वचतले. माझ्या पाया पडू नकाय. माझ्या तू पाया पडू नकाय. आणि कितें? सगळी सगळी भुरगीं फादर सिस्टर बनतली. अरे हुशार आसा की. आणि 5 बिशप त्यातले आणि 1 पापसाहेब. बरो हुशार आसा रे किरे तू बामट्या कोंब्या. होय रे. आणि आणि म्हाका सांग. होय, आणि तू कितें खाताय पहिले सांग म्हाका. सुरमईची टकली. बरो हुशार आसा रे. आणि हां, शेंगळ्याची टकली. बरो हुशार. फॉस्फरस असता त्याच्यात. आणि तू तू चोरी करताय रे. अरे बामट्या. हां, दारू दारू चोरी चोरी करून लोकांना विकताय. अरे बामट्या. हां, कितके पोटासाठी करताय. भुरगी आसात. बरो हुशार रे तू. हां, मिसाक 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 येत नाही तू. हां, भुरग्यांकी घेऊन ये. सगळी भुरगी घेऊन येतले 40 भुरगी. ओके ओके ओके. बरे बरे बरे. हां. आणि हां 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 हां. फॉस्फरस असता त्याच्यात. फॉस्फरस बरोबर बरोबर हुशार आहे. आणि एक बॉटल घेऊन ये. विस्कीची बॉटल घेऊन ये माका सांजे.